नमस्कार, मी आरोग्य समिती सभापती विवेक परदेशी। आज आपण बघतोय की सगळीकडे बारामती पॅटर्न खूप गाजत आहे। बरेचसे महाराष्ट्रातील गाव बारामती पॅटर्नचा अवलंब करत आहे। हे बारामती पॅटर्न म्हणजे नेमकं काय आपण हे समजून घेऊ। बारामती या गावामध्ये एक फळ विक्रेत्याचा दुर्दैवाने कोरोनामुळे मृत्यू झाला। हे घडता क्षणी तेथील प्रशासन लोकप्रतिनिधीने तुरंत एक पॅटर्न तयार केला। भिलवाडा या छोटा गाव हरियाणातील भिलवाडा या छोट्या गावामध्ये जो पॅटर्न अवलंबला गेला तो बारामतीमध्ये अवलंबला। तर त्यांनी काय केलं, कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी बारामतीमध्ये एकूण 44 वार्ड आहेत। 44 वार्डामधील 44 नगरसेवक, 44 झोनल ऑफिसर व 44 पोलीस व प्रत्येक वार्डामध्ये अप्रॉक्सिमेट 10 ते 20 स्वयंसेवक ह्यांची त्यांनी एक टीम बनवली आणि सगळ्या भागामध्ये ज्या त्या भागामध्ये ह्याचे नंबर दिलेत। तर कुठल्याही रहिवाशाला काहीही लागलं तर त्यांनी घराबाहेर न येता त्यांनी ह्या स्वयंसेवकाला, नगरसेवकाला, पोलिसाला ह्यांना त्यांनी फोन करायचे की मला ह्या वस्तूची आवश्यकता आहे। तर या स्वयंसेवकामार्फत की त्यांना भाजीपाला, किराणा माल, जीवनावश्यक वस्तू, औषधं हे त्यांनी पोच केली। याचा फायदा बारामतीकरांना झाला आणि त्यांनी कोरोनाचा संसर्ग रोखण्यापासून त्यांना यश मिळालं। बऱ्याचशा गावांमध्ये हा पॅटर्न अवलंबायचा प्रयत्न करत आहे। आपण बघितलं की दिनांक 17 एप्रिल पासून लोणंद या छोट्या गावामध्ये हा पॅटर्न अवलंबला। मला खूप कौतुक वाटतं की त्या गावकऱ्यांनी स्वतःहून लोकप्रतिनिधीला, पोलिसांना सांगितलं की आपण हा पॅटर्न अवलंबूया आणि त्यांनी पूर्ण गाव 5 दिवसाकरता बंद केलं। कोरोनाची साखळी जर रोखायची असेल तर आपल्याला असे अवलंबायला पाहिजे, वेगवेगळे मार्ग अवलंबला पाहिजे। आता मी असं ऐकलंय की माळशिरस तालुक्यामध्ये 1 दिवसाकरता त्यांचं बंद करायचं चाललंय। कोरोनाची साखळी तोडण्यासाठी हे खूप आवश्यक आहे। आपण जर बघितलं तर सोलापूरमध्ये सुरुवातीला 1 पेशंट होता, त्या 1 नंतर परत अजून 1 पॉझिटिव्ह आला, नंतर परत 10 आले, नंतर 1 आला आणि आज 1 आला, असे एकूण आता 14 पेशंट आले, जिल्हाधिकारी साहेबांनी माहिती दिली। तर हे साखळी वाढत गेली, कुठंतरी हे साखळी थांबवली पाहिजे। गरजेचं नाही की एखाद्या गावामध्ये कोरोना पेशंट आलं तरी ते करायचं, कुठल्याही गावामध्ये हे पॅटर्न अवलंबू शकतो आणि आपल्यासाठी हे फार हिताचं आहे। पुढचे थोडा दिवस काळजी घेणं खूप गरजेचं आहे आणि आपल्याला कोरोना पासून आपल्याला रोखायचं आहे। पण